राणी किचनमध्ये आपले स्वागत। आज मी हाक्का नूडल्स बनवणार आहे। त्यासाठी मी हाक्का नूडल्सचं एक पाकिट आणलेलं आहे। हे कांदा चिरला एक उभा, एक ढोबळी मिरची, एक टोमॅटो आणि लसूणच्या पाकळ्या आणि आलं, कोथिंबीर आणि 1 चमचा व्हिनेगर घेतला आहे। रेड चिली सॉस घेतलेला आहे। परत हा सोया सॉस आहे। एक टोमॅटो केचप आणलेला आहे। गॅसवरती पाणी ठेवलं मी। पाण्याची उकळी आली की आपल्याला काय त्यात नूडल्स शिजून घ्यायचे। चवीनुसार मीठ टाकलेलं आहे। थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये। आता आपले पाणी तापलेलं आहे। मी ते हाक्का नूडल्स हे पाण्यात 2-3 मिनिटं शिजून घेणार आहे। अशा पद्धतीने मी नूडल्सवरलं पाणी गाळून घेतलेलं आहे। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे। त्याच्यात थोडंसं तेल टाकले पॅनमध्ये। आता तेल गरम झाले। मी त्यात लसणाच्या थोड्याशा पाकळ्या आणि आलं ते टाकत आहे। कांदा टाकत आहे। तो पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे कांदा। कांदा आपला आता छान परतून झाला आहे। टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये। टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे। आता टोमॅटो पण छान परतत आलेला आहे। ह्याच्यात तुम्ही कोबी पण उभा चिरून टाकू शकता थोडासा। माझ्याकडे कोबी नव्हता म्हणून मी नाही टाकला। आता आपण ढोबळी मिरची चिरलेली ती टाकूया। ती पण छान परतून घ्यायची आहे। आता ढोबळी मिरची पण परतून झाली आहे। टोमॅटो केचप 1 चमचा टाकत आहे। रेड चिली सॉस 1 चमचा टाकते। एक चमचा सोया सॉस टाकत आहे। ते पण छान परतून घ्यायचं। आता ते हाक्का नूडल्स उकळून घेतलेले ते पण टाकत आहे ह्याच्यामध्ये। आता ते मोठा चमचा असतो त्याने काय ते परतता येणार नाही आपल्याला, म्हणून मी 2 चमचे घेतलेले आहेत। त्यांनी असं खालीवर करायचं। आता हा 1 चमचा व्हिनेगर मी टाकत आहे। ते छान परतून घ्यायचं। आता आपले छानपैकी हे परतून झालेले आहेत। मी आता त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते। तुम्ही कांद्याची पात असली तर थोडीशी टाका। आता आपले हाक्का नूडल्स तयार आहेत। तुम्ही नक्की बनवून बघा।